केंद्रीय मंत्री माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या वतीनं स्नेहबंध या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्याच उपस्थितीत करण्यात आलं आहे। सोमवार दिनांक 10 एप्रिल 2023 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता स्नेहबंध या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे। माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची वेबसाईट, कॉन्टॅक्टलेस कार्ड व मायक्रो एटीएमचा उद्घाटन सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे। तसेच जिल्हा बँकेच्या आर्थिक वर्षात उल्लेखनीय काम केलेले अधिकारी व कर्मचारी यांचा गौरव देखील राणे साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे। हा स्नेहबंध सोहळा कार्यक्रम आराध्य हॉटेल झारा 0 पॉइंट नेमळे ब्रिज जवळ मुंबई गोवा महामार्ग कुडाळ येथे आयोजित करण्यात आला आहे। या कार्यक्रमास माननीय श्री प्रमोदजी सावंत, मुख्यमंत्री गोवा राज्य, श्री रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग, श्री आनंद रावळसोळ, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री, माजी खासदार श्री नरेंद्र सावईकर, अध्यक्ष गोवा बागायतदार संघ, सौ नीलमताई राणे, अध्यक्षा जिजाई महिला सेवा संस्था, श्री निलेश राणे, माजी खासदार, आमदार श्री नितेश राणे, माजी आमदार श्री राजन तेली, श्री अतुल काळसेकर, उपाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा बँक, सर्व संचालक मंडळ आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत। या कार्यक्रमात सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे असं आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री मनीष दळवी यांनी केलं।